नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत अजून एक सुंदर असं मंगळसूत्र. खूप सुरेख अशा वाट्या दिलेल्या आहेत, या थोड्या फॅन्सी मध्ये आहेत. छान अशी लक्ष्मीजींची प्रतिमा दिलेली आहे, लक्ष्मी पॅन्डेंट आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला येणार आहेत क्यूट असे इयरिंग्स, पॅन्डेंटला मॅच होतील असे इयरिंग्स सुद्धा येणार आहेत तुम्हाला. आता आपण या मंगळसूत्राची सर बघून घेऊया. फार सुरेख अशी सर दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी गहुमणीच्या शेप मधले मणी आहेत. त्याच्यानंतर राऊंड शेप मधले मणी दिलेले आहेत. वरचा जो पॅटर्न आहे त्यात मंगळसूत्राचे मणी, चेनचा पॅटर्न, परत मंगळसूत्राचे मणी, असा हा पॅटर्न रिपीट होतोय. मागे इथे आपली 2 लाईनची मंगळसूत्राची सर आली. या मंगळसूत्राची उंची असणार आहे 34 इंच आणि मंगळसूत्राची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 500 रुपये. तर तुम्हाला हे मंगळसूत्र बुक करायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आपला व्हॉट्सअप नंबर मेन्शन केलेला आहे, त्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. थँक्यू सो मच.